by myself, talking to the जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल शुभम एडिट्सवर। तर तुम्ही डेमो व्हिडिओ बघितला असेल तर अशा प्रकारचा व्हिडिओ काइनमास्टरवर एडिट करायला शिकणार आहोत आपण। आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप खास झालेला आहे, एक लाईक करा, सबस्क्राइब करा। चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी दोन ॲप लागणार आहे, एक अर्थ ॲप आणि एक काइनमास्टर। अर्थ ॲप ओपन करून घ्यायचा, इथून झूम आउट करून घ्यायचं। झूम आउट केल्यानंतर सर्चवर जाऊन कोणत्याही गावाचं किंवा शहराचं नाव सर्च करून घ्यायचं। तर सर्च केल्यानंतर इथून इमेज दिसेल, स्क्रोल डाऊन करून घ्यायचा। 3D दिसत आहे, 3D वर टच करून 2D करून घ्यायचं। असं 2D करून घेतल्यानंतर स्क्रीन फिरताना दिसेल। अशा प्रकारे एक स्क्रीन रेकॉर्डिंग करून घ्यायची मित्रांनो। इथून काइनमास्टर ओपन करून घ्यायचं, गोल वर्तुळावर क्लिक करून 9:16 रेशो सिलेक्ट करून घ्यायचा। मीडियाच्या ऑप्शनवर क्लिक करून स्क्रीन रेकॉर्ड केलेला भाग घ्यायचा। स्क्रीन रेकॉर्ड केलेला भाग खूप मोठा आहे, आपल्याला इथं 5 सेकंदपर्यंत व्हिडिओ घ्यायचा आहे। तर इथून सिंपली व्हिडिओ आपण अर्धा कट करून 5 सेकंदपर्यंत सेट करून घ्यायचा। असा भाग कट करून घेतल्यानंतर या रेशोमध्ये सेट करून घ्यायचा। सॉरी, इथून परत एक जायचं आणि या रेशोमध्ये सेट करून घ्यायचा। सेट करून घेतल्यानंतर स्पीडच्या ऑप्शनवर जाऊन व्हिडिओ थोडा स्पीड करून घ्यायचा, जेणेकरून व्हिडिओ 5 सेकंदाचा होईल। तर इथून आपण व्हिडिओ 5 सेकंदावर सेट करून घेतलेला आहे। इथे सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक करून एडिटिंगच्या ऑप्शनवर क्लिक करून फोटो क्लिप एक 1.3 करून सेट करून घ्यायची, फिट स्क्रीन करून घ्यायची। इथून मीडियाच्या ऑप्शनवर क्लिक करून मित्रांनो इथून 10 इमेज सिलेक्ट करून घ्यायचे। इमेज सिलेक्ट केल्यानंतर इथून आपल्याला ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करून घ्यायचे। स्पीडी वर्क एक्सलेरेशन इफेक्ट गेट मोरवर जाऊन डाउनलोड करून घ्यायचं। स्पीडी वर्क वर जाऊन पहिला इफेक्ट लावून घ्यायचा आणि त्याची स्पीड पण 0.5 करून घ्यायची। आणि सेकंड लास्टवर येऊन इथे पण स्पीड वर्क इफेक्ट लावून घ्यायचा आणि 0.5 वर सेट करून घ्यायचा। इथून एक्सेलेरेशनचा इफेक्ट दिसत आहे, इथं तिसरा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर एक्सेलेरेशनवर जाऊन परत चौथा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आणि त्याचा स्पीड 0.5 करून घ्यायचा। परत एक्सेलेरेशनच्या ऑप्शनवर जाऊन तिसरा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा। परत एक्सेलेरेशनच्या ऑप्शनवर जाऊन
चौथा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आणि त्याचा स्पीड 0.5 करून घ्यायचा. असं करत 3-4 इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा. तर इथून ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करून झालेत. इथून ऑडिओ सिलेक्ट करून घ्यायचा. इथे फोटोला सिलेक्ट करून क्लिप ग्राफिक्सवर क्लिक करून कॅमेरा फ्रेम दिसत आहे मित्रांनो. पहिला इफेक्ट अप्लाय करायचा कॅमेऱ्याचा आणि लास्टला येऊन जायचं. इथं पण क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन कॅमेरा फ्रेममध्ये जाऊन पहिलावाला इफेक्ट अप्लाय करायचा. इथून थोडासा इमेज कमी करून घ्यायचा. मित्रांनो इथून तुम्हाला व्हिडिओ बरोबर दिसणार नाही. सिंपली इथून एक्सपोर्ट करून घेतल्यानंतर व्हिडिओ बरोबर दिसेल मित्रांनो तुम्हाला. अशा प्रकारे इफेक्ट अप्लाय झालेले दिसून येतात. तर सिंपली शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. मित्रांनो अजून कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करायला विसरू नका.